टिळक नगर शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लोकमान्य गुरुकुल. चिल्ड्रेन, टुडे वी आर गोइंग टू लर्न चॅप्टर नंबर 7, कसाबा जाधव. मुलांनो, आज आपण सातवा धडा कसाबा जाधव हा शिकणार आहोत. कसाबा जाधव इज अ स्टोरी ऑफ अ ऑलिम्पिक प्लेयर हु हॅव वोन द ऑलिम्पिक मेडल फॉर इंडिया. ही वॉज अ रेसलर, म्हणजेच आपल्या भारताचे, महाराष्ट्राचे एक महान खेळाडू होते जे कुस्ती खेळत असत, आणि त्यांना ऑलिम्पिक गेम्स जे आहेत त्याच्यामध्ये पहिल्यांदा, भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा ऑलिम्पिक मेडल ज्या व्यक्तीला मिळालं ते होते कसाबा जाधव. सो नाव दिस स्टोरी इज अबाउट हिम, सो लेट्स स्टार्ट. लेसन नंबर 7, कसाबा जाधव. हॅव यू हर्ड अबाउट द ऑलिम्पिक गेम्स? आता इथे काय विचारलं आपल्याला की तुम्हाला ऑलिम्पिक गेम्स माहिती आहेत का, तुम्ही ऐकलं आहे का, तुम्ही टी व्हीवर वगैरे बऱ्याचदा ऑलिम्पिक गेम्सबद्दल पाहिलं असेल, न्यूज चॅनल्सवर वगैरे. आता ऑलिम्पिक गेम म्हणजे हे एका प्रकारचं स्पोर्ट कॉम्पिटिशन असतं, म्हणजे वेगवेगळ्या खेळांचं कॉम्पिटिशन जे आहे ते दर 4 वर्षानंतर एखाद्या देशामध्ये हे ऑलिम्पिक गेम्स जे आहेत ते खेळवले जातात. आणि या ऑलिम्पिक्स गेममध्ये वेगवेगळ्या देशातून, जगात जेवढे देश आहेत ना, त्या देशातून वेगवेगळ्या स्पोर्ट्समध्ये वेगवेगळे स्पोर्ट्स खेळणारे जे खेळाडू आहेत, खेळणारे जे खेळाडू आहेत ते इथे येत असतात ऑलिम्पिक गेम्स खेळायला. आणि ऑलिम्पिक गेम्स हा एक खूप मोठा इव्हेंट असतो. ओके, हॅव यू हर्ड अबाउट द ऑलिम्पिक गेम्स? आता तुम्हाला, मला वाटतं कळलं असेल ऑलिम्पिक गेम्स म्हणजे काय. स्पोर्ट्समॅन फ्रॉम मेनी डिफरंट कंट्रीज ऑफ द वर्ल्ड कम टुगेदर फॉर द ऑलिम्पिक गेम्स. स्पोर्ट्समॅन्स म्हणजे कोण? खेळाडू. खेळाडू वेगवेगळ्या देशातून एकत्र जमतात हे ऑलिम्पिक गेम्स खेळण्यासाठी. पूर्ण जगातून वेगवेगळ्या खेळांचे खेळाडू हे ऑलिम्पिक गेम खेळण्यासाठी एकत्र जमतात. अ नंबर ऑफ इव्हेंट्स आर हेल्ड. आणि खूप साऱ्या इव्हेंट्स म्हणजे घटना. घटना म्हणजे इथे काय की खूप सारे गेम जे आहेत ते ह्या ऑलिम्पिक्सच्या दरम्यान खेळवले जातात. देर आर गेम्स, ॲथलेटिक्स इव्हेंट लाईक हाय जम्प, लाँग जम्प, रनिंग, जिमनॅस्टिक इव्हेंट्स, स्विमिंग अँड डायविंग कॉम्पिटिशन, बॉक्सिंग अँड रेसलिंग मॅचेस अँड मेनी मेनी अदर थिंग्स. आता ह्या ऑलिम्पिक गेम्समध्ये काय खेळवलं जातं तर ॲथलेटिक्स इव्हेंट होतात, म्हणजेच लांब उडी, उंच उडी, पळणे. जिमनॅस्टिक इव्हेंट्स म्हणजे शारीरिक कसरती ज्या असतात त्यांचे खेळ. स्विमिंग आणि डायविंग म्हणजे पोहणे, आणि डायविंग म्हणजे काय, उंचावरून उडी मारणे आणि पोहणे, त्याला डायविंग असं म्हणतात. तर अशा त्यानंतर बॉक्सिंग आणि रेसलिंग म्हणजे कुस्ती, ह्यासारखे खेळ जे आहेत ते ह्या ऑलिम्पिक्स गेमच्या दरम्यान खेळवले जातात. द विनर आर गिवन गोल्ड, सिल्वर अँड ब्रॉन्झ मेडल. आणि मग हे सगळे खेळ खेळवल्यानंतर जे जिंकतात की नाही त्या लोकांना गोल्ड, सिल्वर आणि ब्रॉन्झ मेडल मिळतात. अन ऑलिम्पिक मेडल इज अन ऑनर. आणि हे जे ऑलिम्पिक मेडल असतात हा एक खूप मोठा सन्मान मानला जातो. त्या ज्या खेळाडूंना हे मिळतात मेडल्स, त्यांच्यासाठी हा एक खूप मोठा सन्मान आहे, हो की नाही? कारण एका वेगळ्या देशात जाऊन इतक्या देशातले वेगवेगळ्या लोक आलेले असतात वेगवेगळे खेळ खेळण्यासाठी, आणि एवढ्या सगळ्या लोकांमध्ये जिंकणं म्हणजे ही खरंच सन्मानाची गोष्ट आहे. अन ऑलिम्पिक विनर इज कन्सिडर्ड टू बी अ वर्ल्ड चॅम्पियन. आणि मग हे जे ऑलिम्पिक विनर असतात, म्हणजे ह्या ऑलिम्पिक खेळांमध्ये, ऑलिम्पिक गेम्समध्ये ज्या खेळाडूंना ही पदकं मिळतात, जे जिंकतात, त्यांना पूर्ण जगामध्ये चॅम्पियन मानलं जातं. फ्यू इंडियन्स हॅव वोन ऑलिम्पिक मेडल सो फार. काही आपल्या भारतातल्या लोकांना ऑलिम्पिक मेडल्स जे आहेत ते मिळालेले आहेत. द फर्स्ट पर्सन टू विन अ मेडल फॉर इंडिपेंडेंट इंडिया वॉज अ रेसलर फ्रॉम महाराष्ट्र. आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिलं जे मेडल, पहिलं हे जे पदक मिळालं ते एका महाराष्ट्रातल्या माणसाला मिळालं होतं, आहे की नाही? ही खूप सन्मानाची गोष्ट. आपण सगळे महाराष्ट्रात राहतो आणि मग ऑलिम्पिकसारखा एवढा मोठा गेम भारत स्वतंत्र झाल्यानंतर, जेव्हा भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदाच हे ऑलिम्पिक गेम खेळण्यासाठी भारतातले लोक गेले, तेव्हा महाराष्ट्रातल्या एका माणसाला हे ऑलिम्पिक मेडल जे आहे ते मिळालं. हिज नेम वॉज कसाबा जाधव. आणि त्यांचं नाव काय होतं? कसाबा जाधव.
कसाबा जाधव वॉज बॉर्न इन अ व्हेरी पुअर फॅमिली इन अ विलेज कॉल्ड गोलेश्वर इन सातारा डिस्ट्रिक्ट. कसाबा जाधव जे होते ते एका अत्यंत गरीब कुटुंबामध्ये राहत होते आणि त्यांच्या गावाचं नाव होतं गोलेश्वर, जे सातारा जिल्ह्यामध्ये आहे, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा. बट इट वॉज अ फॅमिली दॅट लव स्पोर्ट्स. पण त्यांची फॅमिली जी होती, त्यांचं कुटुंब जे होतं, त्यामध्ये खेळासाठी एक प्रेम होतं त्या लोकांमध्ये. आणि स्पेशली कुठल्या खेळासाठी, तर कुस्ती, रेसलिंग या खेळासाठी त्यांचं विशिष्ट प्रेम होतं, एस्पेशली रेसलिंग. रेसलिंग म्हणजे कुस्ती. हिज फादर, दादासाहेब, वॉज हिमसेल्फ अ रेसलर. कसाबा जाधव यांचे वडील जे होते, दादासाहेब, ते स्वतः एक कुस्तीपटू होते. ही हॅड 5 सन, त्यांना 5 मुलं होती. द यंगेस्ट ऑफ देम वॉज कसाबा. आणि त्या 5 जणांमध्ये सगळ्यात लहान जे होते ते कसाबा जाधव होते. दादासाहेब हिमसेल्फ टॉट हिज सन्स रेसलिंग. दादासाहेब स्वतः त्यांच्या 5 मुलांना कुस्तीचं प्रशिक्षण द्यायचे. दे वेर ऑल व्हेरी गुड ॲट इट, बट द बेस्ट अमंग देम वॉज कसाबा. हे सर्वच 5 जण जे होते ते कुस्ती खेळण्यामध्ये खूप छान होते, त्यांना छान कुस्ती खेळता यायची. पण ह्या सर्वांमध्ये, या 5 भावांमध्ये जे सगळ्यात जास्त चांगली कुस्ती खेळायचे ते होते कसाबा जाधव. फ्रॉम अन अर्ली एज कसाबा लव टू वॉच रेसलिंग बाउट्स. खूप लहानपणापासूनच कसाबा जाधव यांना कुस्तीच्या ह्या ज्या मॅचेस होत असत, कुस्तीचे ह्या ज्या फाईट बाउट्स, म्हणजे फाईट म्हणजे दोन लोकांमध्ये ज्या फाईट्स होतात कुस्तीच्या, त्याला बाउट असं म्हणतात. रेसलिंग म्हणजे कुस्ती आणि दोन लोकांमध्ये होणारी ही कुस्ती, ह्याला बाउट असं म्हणतात. ओके, तर ही जी कुस्ती आहे ही त्यांना लहानपणापासूनच बघायला फार आवडायचं. हिज फादर टूक हिम टू सी द बाउट्स फ्रॉम द टाईम ही वॉज जस्ट 4 इयर ओल्ड. आणि दादासाहेब हे कसाबा जाधव यांचे जे वडील होते ते त्यांना 4 वर्षाच्या असल्यापासूनच कुस्तीचे खेळ बघायला घेऊन जायचे आपल्यासोबत. ही वूड सिट ऑन हिज फादर्स शोल्डर अँड वॉच द बाउट्स. कसाबा जाधव त्यांच्या वडिलांच्या खांद्यावर बसून हे कुस्तीचे खेळ बघत असत. ॲट 10 ही वॉज द यंगेस्ट टू गेट इन टू द आखाडा. ते 10 वर्षाचे असतानाच आखाडा, आखाडा म्हणजे जिथे कुस्ती खेळली जाते. जसं की आता तुम्हाला माहिती आहे, आपल्याला जर कबड्डी खेळायची असेल तर कबड्डीचा कोर्ट वेगळा असतो, आपल्याला क्रिकेट खेळायचं असेल तर क्रिकेटची पीच वेगळी असते, त्याचप्रमाणे कुस्ती खेळण्यासाठी जी जागा असते तिला आखाडा असं म्हणतात. तर ते 10 वर्षाचे असताना, इतक्या लहान वयातच त्यांनी आखाड्यामध्ये कुस्ती खेळायला सुरुवात केली होती. सून इट बिकेम क्लिअर दॅट ही वॉज ऑल्सो द बेस्ट, नॉट ओनली इन हिज ओन आखाडा बट इन द होल एरिया. आणि लवकरच लोकांना कळलं होतं की कसाबा जाधव जे आहेत ते फक्त त्यांच्याच आखाड्यामध्ये नाही तर कुठल्याही आखाड्यामध्ये, त्या एरियामध्ये जिथे ते राहत होते, त्याच्या आसपासचे जितके आखाडे होते त्या कुठल्याही आखाड्यामध्ये ते खेळण्यामध्ये फार हुशार होते. असं होतं ना बऱ्याचदा की आपल्याला एखाद्या ठिकाणी खेळायची सवय झाली तर दुसऱ्या ठिकाणी आपल्याला खेळता येत नाही, पण त्यांचं तसं नव्हतं. ते कोणत्याही आखाड्यामध्ये कुस्ती जी आहे ती खूप सुंदररित्या खेळत असत. कसाबा लव्ड अदर स्पोर्ट्स टू. कसाबा जाधव यांना फक्त कुस्तीच नाही तर दुसरे खेळसुद्धा फार आवडायचे. ही वॉज फॉन्ड ऑफ कबड्डी. आणि त्यांना कबड्डीबद्दल जास्त प्रेम होतं, कबड्डी त्यांना फार जास्त आवडत असते. मलखांब, रनिंग, स्विमिंग अँड जिमनॅस्टिक. कबड्डी तर त्यांना आवडतच होती, त्याचबरोबर मलखांब, रनिंग, स्विमिंग आणि जिमनॅस्टिक हे खेळसुद्धा ते खेळायचे. हे टूक पार्ट इन ऑल ऑफ दिस. ते ह्या सर्व खेळांमध्ये भाग घेत असत. ही बिकेम स्ट्रॉंग अँड अजाईल. ते शक्तिशाली होते. आणि अजाईल म्हणजे काय, तर जे इझिली मूव करू शकतात, म्हणजे ज्यांना आपण चपळ असं म्हणतो मराठीमध्ये, चपळ अजाईलचा मीनिंग. तर ते कसे होते, शक्तिशाली होते आणि चपळ होते. ही लव टू डिस्कस स्पोर्ट्स विथ हिज फ्रेंड. आणि त्यांना खेळांच्या गप्पा गोष्टी करायला आपल्या मित्रांसोबत फार आवडायचं. सो चिल्ड्रन, आय होप यू हॅव अंडरस्टूड दिस लेसन टिल हियर. If you have any doubt, you can ask me in the next period. And the second part of this lesson, we will see in the next class. Thank you.